जनता न्यूज च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राइब, लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा. आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिवभक्त शिवभाऊ शेवाळे यांनी मनपा निवडणुकीचे आव्हान स्वीकारावे. सर्वधर्मीय जनता आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहतील असा विश्वास विविध पक्षीय मान्यवर नेत्यांनी वाघजाई माता मंदिर हांडेवाडी रोड येथे बोलताना व्यक्त केलाय. अखिल चिंतामणी नगर शिवजयंती महोत्सव पारंपरिक पद्धतीने सर्वपक्षीय दिग्गज मान्यवर आणि हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी माजी आमदार महादेव बाबर, नगरसेवक मारुतीआबा तुपे, राष्ट्रवादी शहर युवक उपाध्यक्ष ईशान चेतन तुपे, जनसेवक उल्हास तात्या शेवाळे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष निवृत्ती अण्णा बांदल, नगरसेवक योगेश ससाने, नगरसेविका प्राचिताई अल्लाड, माजी नगरसेवक फारुकभाई इनामदार, राष्ट्रवादीचे नेते संजय बबन गुले, भाजप नेते जीवन जाधव, मांजरी खुर्दचे सरपंच स्वप्नील उंद्रे, लोणीच्या सरपंच माधुरीताई काळभोर, शिवसेना नेते पिंटू शेठ हरपळे, माजी नगरसेविका विजया वाडकर, युवा नेते आशिष आल्हाट, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष प्राध्यापक शोएब इनामदार, स्वीकृत नगरसेवक मनोज घुले, अविनाश घुले, संजय शिंदे, सागरराजे भोसले, सोमनाथ तात्या तुपे, उद्योगपती हेमंत काळभोर, विशाल येवले, दादासाहेब शेवाळे, विकास भुजबळ, बाळामामा भानगिरे, उमेश कोंढाळकर, अप्पा हडके, पैलवान दत्ताभाऊ गुले, पोलीस मित्र दत्ताबापू गुले, शीतल शिंदे, जनसेविका सोनाली शेवाळे, पल्लवीताई सुरसे, अश्विनी सूर्यवंशी, दीपाली कवडे, वैशाली ढेबे, शोभा लगड, भाजप नेते योगेश सूर्यवंशी, अतुल तरवडे, महेश घुले, बाळासाहेब घुले, गणेश बोराटे, राजू ढेबे, बाळकृष्ण पवार, डॉक्टर मंगेश वाघ, डॉक्टर आशिष जैन, डॉक्टर यादव, राहुल भुजबळ, ॲडव्होकेट अलोक गायकवाड, काका मुडे, अनिल जगदाळे, काळे काका, अविनाश सरडे, विनोद पाटील, राजेंद्र गुले, लहू शिंदे, सतीश शिंदे, अभिजित काळे, असलम शेख, सुभाष फरांडे, लाला सोनवणे, सुफियान खान, मतीन शेख, विलास मोरे, राजू भाले, मंगेश भाले, सुनील घोरपडे, अण्णा पडशेट्टी, मोनू कामठे, सोनू कामठे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने शिवाभाऊ शेवाळे यांनी शिवजयंती साजरी करण्याचा पायंडा हडपसर परिसरात सुरू केलाय आणि आज ही शिवजयंती सर्वधर्मीय नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू झाले असून समाजासाठी उत्तम काम शिवभाऊ शेवाळे यांनी केले असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी विविध मान्यवरांनी दिल्या. सय्यदनगर रेल्वे गेटजवळ उभारलेल्या भव्य कमाणीवर शिवछत्रपतींची प्रतिमा आणि नेत्रदीपक लाइटिंग सर्वांचं लक्ष वेधून घेत होती, तर वाघजाई माता मंदिरापर्यंत रस्ता भगव्या झालरी आणि झेंड्यांनी सजवलेल्या होत्या. स्टेजवर घोड्यावर विराजमान झालेली छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मूर्ती डोळ्यांचे पारणे फेडत होती. रुद्रतेज वाद्यपथकाच्या मावळ्यांनी ढोल ताशांच्या गजरात आसमंत दणाणून टाकला. शिवजयंती महोत्सवाचे यंदाचे हे 25वं वर्ष होतं. आलेल्या मान्यवर शिवप्रेमींचे स्वागत महोत्सवाचे आयोजक शिवप्रेमी शिवभाऊ शेवाळे, जनसेविका सोनाली शेवाळे आणि अखिल चिंतामणी नगर शिवजयंती महोत्सव समितीच्या सदस्यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवभाऊ शेवाळे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. जनता न्यूज साठी राकेश वाघमारे, पुणे. अखिल चिंतामणी शिवजयंती उत्सवाच्या निमित्त गेली 25 वर्ष या ठिकाणी शिवजयंती साजरी होत आहे. या उत्सवाचे सन्मान्य अध्यक्ष शिवाजी शेवाळे हे गेले 25 वर्ष या ठिकाणी शिवजयंती साजरी करतात. शिवजयंती साजरी करत असताना एकदम नियमबद्ध आणि तालबद्ध अशी शिवजयंती या ठिकाणी साजरी होत आहे. ढोलताशा पथकामध्ये या ठिकाणी गेली 25 वर्ष शिवजयंती साजरी होत आहे. शिवाजी शेवाळेसारखा कार्यकर्ता या भागामध्ये काम करत असताना फक्त शिवजयंतीच साजरी करतो असं नाही, तर त्या ठिकाणी नवरात्र उत्सवसुद्धा त्या ठिकाणी साजरे करत असतात. अशा या भागामध्ये एकदम चांगलं काम करणारा असा शिवाजी शेवाळेंना मी खऱ्या अर्थाने आणि शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. ह्या जयंतीच्या निमित्तानं मग शिवाभाऊ शेवाळे त्यांचं मंडळ असेल, त्यांचे असंख्य कार्यकर्ते असतील, यांनी हा मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ही महामानव आहेत. ही एक आपल्या देशाचं भूषण आहे. रोज जरी आपण यांची जयंती साजरी केली तरी मला वाटतं आपण कमी पडू. या महापुरुषांचे विचार याच माध्यमातून आपण सर्वांनी
घराघरापर्यंत तरुणांमध्ये पोचवले पाहिजे हा संदेश महाभात उभे असतील, जीवन जाधव असतील, आमचे विकास भुजबळ असतील, आम्ही सर्वच असेल, शिवा शेवाळे असतील, आमचा येवले असेल, संजय दादा गुले असेल, आम्ही सर्वजण हा संदेश या ठिकाणी देतो। आमच्या मंडळाला गेले या वर्षी 25 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल मी सर्व पाहुण्यांचे आलेल्या नागरिकांचे आमच्या मंडळाचे आदरस्तंभांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो। आणि शिवाजी महाराजांचा हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने झाला पाहिजे आणि त्यानुसार या वर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम घेतला आहे। या कार्यक्रमाला आमचे आदरस्तंभ मारुतीबा तुपे, परत उल्हास शेवाळे, महादेव बाबरे, विजयताई वाडकर आहेत, बरेच मंडळी, संजय बबन घुले आहेत, मनोजाबा घुले आहेत, असे बरेच लोक मंडळाला येऊन भेट देऊन गेले, शुभेच्छा दिल्या आम्हाला। तुमच्या चॅनलचं आमच्या मंडळावर खूप प्रेम आहे आणि दरवर्षीप्रमाणे अशीच आमची जाहिरात करता, असंच प्रेम आमच्यावरती ठेवा। माझं आडनाव शेवाळे, कारण ह्या सगळ्या कार्यक्रमाचं जे आयोजन करतोय तो शिवाजी शेवाळे आहे आणि शिवाजी शेवाळे हा कार्यक्रम फक्त आज एका दिवसापुरता आयोजित करत नसून आताच जीवन शेट्टी सांगितलं ज्या दिवशी ते जन्माला आले आणि त्यांना समजायला लागलं, उमजायला लागलं, त्या दिवसापासून त्यांनी स्वतःच्या नावाप्रमाणे शिवाजी महाराज डोक्यात घेतले आणि शिवजयंती आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात। मित्रांनो, विशेषतः तरुण वर्गाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एका दिवसापुरती नसावी असं माझं या ठिकाणी एक वैयक्तिक मत आहे। शिवा शेवाळे यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या सर्व टीमला की दरवर्षी ते आपला कार्यक्रम नित्यनेमाने करतात। गेली 2 वर्ष करोनामुळे त्यांना कार्यक्रम घेता आला नाही, परंतु आता करोनाचे सावट संपलं, संपूर्ण जगावर करोनाचं संकट होतं, या संकट काळात त्यांनी 2 वर्ष स्वतःहून संयम ठेवला, फक्त एक मूर्ती ठेवायची आणि पूजा करायची ते 2 वर्ष, म्हणजे शिवजयंती साजरी केली त्यांनी, परंतु अशा आता परत एकदा त्यांना योग आला की मोठ्या प्रमाणावर करायची, त्यांनी त्यानिमित्त साधून आता चांगल्या पद्धतीने हे आहे। जनता न्यूज, नवा शोध, नवी बातमी।